नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष सूर्यवंशी परत एका डेली निफ्टी बँक निफ्टी चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दररोज उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये निफ्टी बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं अपसाईडला डाऊनसाईडला मुवमेंट बनू शकते याची सविस्तरपणे चर्चा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर प्लीज पहिल्यांदा ह्या व्हिडिओचं डिस्क्लेमर काळजीपूर्वक काय करा, व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या. मित्रांनो, लास्ट ट्रेडिंग सेशनला जर निफ्टी बँक निफ्टी इंडेक्स जर बघितला असेल तर ह्या दोन्ही इंडेक्समध्ये एक जबरदस्त तेजी हायर साईडला दिसून आले आणि सर्वात महत्वाचं बँक निफ्टी असू द्या निफ्टी इंडेक्स असू द्या ह्या दोन्हीच्या दोन्ही इंडेक्सनं जे क्लोजिंग दिलेलं आहे ते 200 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती दिलेलं आहे. म्हणजे थोडक्यात जर बघायचं झालं तर मार्केटचा एक मीडियम टर्मसाठी आता व्ह्यू जो आहे तो मार्केटवर आपला बुलिश व्ह्यू या ठिकाणी तयार झालेला आहे आणि हा बुलिश व्ह्यू तयार होण्यासाठी काही ग्लोबल क्यूज आणि बाकीच्या ग्लोबल घडामोडी देखील जबाबदार असलेल्या तुम्हाला दिसून येत आहेत. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, तुम्ही जर ह्या मार्केटला ऑब्झर्व केलं असेल तर एक पॉईंट जो आहे तो या ठिकाणी नोट करण्यासारखा आहे. डेली कॅन्डलवर निफ्टी बँक निफ्टी इंडेक्सची जर पिवोट पॉईंट बघितले तर निफ्टी इंडेक्सन आता जस्ट डेली कॅन्डलवर पिवोट पॉईंटला हायर साईडला ब्रेक केलेला आहे रेजिस्टन्स 1 ला. पण बँक निफ्टी इंडेक्स ऑलरेडी मित्रांनो 4 ट्रेडिंग सेशनच्या पूर्वीच मार्केटनं त्या ठिकाणी काय केले, पिवोट पॉईंट जो आहे R1चा तो क्रॉस करून वर गेले आणि आय थिंक मला वाटतं की आता बँक निफ्टी इंडेक्स जो आहे तो पॉसिबल 37,500 जाण्याचा जरूर प्रयत्न जो आहे तो त्या ठिकाणी मार्केट करेल. म्हणजे याचा अर्थ मार्केटचं हे एक टेक्निकल इंडिकेटर आहे जे मार्केट आपला सध्याला एक्स्ट्रीमली बुलिश मोड मध्ये जाण्याचा प्रयत्न करते असं ह्याचं इंडिकेशन थोडक्यात कुठे ना कुठे ह्या इंडिकेशनच्या सहाय्याने आपल्याला काय होते या ठिकाणी मिळते. आणि मित्रांनो, निफ्टी असू द्या बँक निफ्टी इंडेक्स असू द्या ह्या दोन्ही इंडेक्स वरती आपल्याला हा जो आठवडा आहे मंथली एक्सपायरी जी आहे 28 जुलैची ह्या एक्सपायरीसाठी जेवढं शक्य असेल तेवढं रिस्क ऑन रिवॉर्ड जर बेटर करायचं असेल तर बाय ऑन डीपची स्ट्रॅटेजी वापरणं गरजेचं आहे. जेवढी आपण जास्त चांगली बाय ऑन डीपची स्ट्रॅटेजी वापरू तेवढा आपला रिवॉर्ड जो आहे तो बेटर मिळेल. आणि बाय ऑन डीप जर करायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा ओआयचा डेटा माहित असला पाहिजे आणि ज्या ठिकाणी लोअर साईडला पुट रायटर आहे त्या ठिकाणी तुम्ही कॉल साईडला पोझिशन घ्या. त्या ठिकाणी मार्केट डेफिनेटली तुम्हाला नाराज करणार नाही, एक बेटर रिवॉर्ड दिला असं वाटतंय. दुसऱ्या बाजूला बँक निफ्टी इंडेक्सचा जर विचार केला तर बँक निफ्टी इंडेक्समध्ये पाठीमागच्या 4 ते 5 ट्रेडिंग सेशनमध्ये जबरदस्त रॅली आले आणि बँक निफ्टी इंडेक्स जो आहे तो त्या ठिकाणी 200 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजच्या पण वरती जाऊन क्लोज झाला. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे छोटं मुव्हिंग एव्हरेज जे आहे जे 10 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज ते सध्या 35,600 प्लेसड आहे. म्हणजे याचा अर्थ 10 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज आणि 50 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज हे सर्वच्या सर्व सध्याला रायझिंग एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज आहेत. हे कुठे ना कुठे मार्केटचा ट्रेंड बुलिश असल्याचं इंडिकेशन देतात आणि बाय अँड डिपचं सजेशन करत आहेत. मित्रांनो, लास्ट वीकचा जर ऑब्झर्व केला असेल तर सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका ज्या आहेत त्या ठिकाणी जबरदस्त 7% रॅली आले. आय टी स्टॉकमध्ये पण 6% रॅली आले. निफ्टी बँकमध्ये पण ऑलमोस्ट 6% रॅली आले. आणि ब्रॉडर मार्केटचा जर विचार केला फार्मा सेक्टर जर सोडलं तर सर्वच्या सर्व सेक्टरमध्ये काय झाले, एक जबरदस्त रॅली लास्ट वीकमध्ये आपल्याला बघायला. आणि मित्रांनो, सर्वात महत्वाचं काय, ही मार्केटमध्ये जी सध्या रॅली आली ही रॅली एक्झॅक्ट किती आहे आणि कशा पद्धतीनं ही रॅली अपसाईडला मूव्ह झाली. या ठिकाणी 17 जून पासून जर मार्केटला ऑब्झर्व केलं असेल तुम्ही 17 जूनच्या लो पासून काल 22 जुलै 2022 पर्यंत ह्या ट्रेडमध्ये निफ्टी इंडेक्स जो आहे तो मित्रांनो ऑलमोस्ट त्याच्या लो पासून 10% वाढलाय. आणि विशेषतः पाठीमागच्या 1 ते 1.5 आठवड्यामध्ये म्हणजे साधारणतः 14 जुलै पासून आज 22 जुलै पर्यंतचा जर विचार केला तर या ठिकाणची जी रॅली आली आहे ती कम्पॅरेटिव्हली जास्त वेगानं आलेली तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअरली दिसून येते. आणि दुसरं फिबोनाची रिट्रेसमेंट जर सध्याला बघितला हा मार्केटचा हाय आहे असं जर कन्सिडर केलं आणि ज्या ठिकाणी मार्केट रेंज ब्रेक करून हायर साईडला गेलं जिथून गॅप ऑफ ओपन झालं विशेषतः 16,400 आसपास ती रेंज महत्वाची असणार आहे शॉर्ट टर्मसाठी. आणि माझा व्ह्यू जो आहे तो 16,400 वरचा प्रत्येक डीप काय करायचं आपल्याला बाय करायचं. मग मित्रांनो, तुम्हाला वाटेल सर 16,400 वरचा प्रत्येक डीप बाय करायचा आहे तर मार्केट ऑलरेडी 16,700 आहे मग काय करायचं आहे. तर मित्रांनो, जेवढं मार्केट डाऊन साईडला जाईल तेवढं तुम्ही वेट अँड वॉचची पॉलिसी ठेवा आणि जेवढं तुम्हाला मार्केट 16,500-16,400 जवळ तिथं तुम्ही कॉल ऑप्शन बाईंगला सुरुवात करा. मार्केट तुम्हाला एक बेटर रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे तो काय करेल डेफिनेटली देईल असं वाटतं. आणि सध्या ही जी मंथली एक्सपायरी आहे या मंथली एक्सपायरीसाठी मार्केट कोणत्याही परिस्थितीत 36,500 खाली येणार नाही असं सध्याला काय होतं वाटतं. कारण का ज्या ठिकाणी मार्केट गॅप ऑफ ओपन होऊन गेलं विशेषतः 19 किंवा 20 तारखेच्या आसपास ती रेंज मार्केट रिटेस्ट करायला येऊ शकतं पण त्याच्या खाली क्लोजिंग होणार नाही असं सध्याला ह्या टेक्निकल सेटअपनुसार वाटत आहे. दुसऱ्या बाजूला बँक निफ्टी इंडेक्स जर बघितला तर बँक निफ्टी इंडेक्स पण मित्रांनो 17 जूनच्या लो पासून ऑलमोस्ट आतापर्यंत 14% अप झालेला आहे. म्हणजे 13.84% पॉझिटिव्ह आहे. आणि दुसऱ्या बाजूला फिबोनाची रिट्रेसमेंटचा जर विचार केला तर ते फिबोनाची रिट्रेसमेंट पण ऑलमोस्ट 36,700 आसपास काय होते प्लेसड आहे. आणि बँक निफ्टी इंडेक्स मध्ये देखील साधारणतः 34,500 पासून ते 36,737 पर्यंतची रॅली जी आहे ती खूप स्पीडनं आणि
खूप वेगानं काय झाले स्क्रीनवर आले. या ठिकाणी देखील आपला व्ह्यू मार्केटवर बुलिश आहे आणि बाय अँड डिपची स्ट्रॅटेजी वापरून आपल्याला या ठिकाणी जेथील जास्त फायदेशीर ठरणार आहे. मग मित्रांनो, अशी जर मार्केटची कंडिशन असेल आणि ह्या कंडिशनवर जर सोमवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्हाला निफ्टी आणि बँक निफ्टी इंडेक्स जर बाय करायचं असेल तर काय करू शकता? मित्रांनो, हा करत असताना अजून एक आपल्याला डेटा या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. विशेषतः निफ्टी असू द्या, बँक निफ्टी असू द्या, ह्या सर्वांचे फ्युचर जे आहेत ते सध्याला काय करत आहेत, त्या ठिकाणी डिस्काउंटवर ट्रेड करत आहेत. दुसरं, जी मंथली एक्सपायरी आहे चालू महिन्याची, त्याच्यामध्ये जवळपास ऑलमोस्ट लॉंग अनवाइंड करण्यात आले, खूप जास्त प्रमाणात लॉंग अनवाइंड करण्यात आले. पण जे लॉंग अनवाइंडिंग करण्यात आले त्यापेक्षा ऍव्हरेज जर बघितलं ना निफ्टी बँक निफ्टीचं, ऑलमोस्ट 22-23% रोल ओव्हर जे आहे ते नेक्स्ट मंथमध्ये रोल ओव्हर करण्यात आलेत. म्हणजे ते पण एक कुठंतरी पॉझिटिव्ह इंडिकेशन आपल्याला ह्या मंथली एक्सपायरीसाठी काय होतं दिसून येतं. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो, मंथली एक्सपायरीच्या अगोदर निफ्टी असू द्या, बँक निफ्टी असू द्या, ह्या दोन्ही इंडेक्सवर कॉल रायटिंग आणि पुट रायटिंग जबरदस्त अग्रेसिव्ह ग्रीप घेतले. म्हणजे ह्याचा अर्थ मे बी मंथली एक्सपायरीच्या अगोदर ऑलरेडी मार्केटमध्ये एक जबरदस्त रॅली आलेले पाठीमागच्या 1.5 महिन्यापासून, आणि आत्तापर्यंत मित्रांनो विशेषतः फ्रेश लॉंग पोझिशन अग्रेसिव्ह कुठेही झाले नाही, त्यामध्ये मेजॉरिटी शॉर्ट कव्हर करण्याचं काम झालंय. म्हणजे याचा अर्थ ह्या मंथली एक्सपायरीला मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग होईल, मार्केट पडेल असं तर सध्या मला वाटत नाही. मे बी मार्केटचा टोन जो आहे तो बुलिश राहील आणि पॉसिबल मार्केट जे आहे ते साईडवेज राहण्याची प्रॉबॅबिलिटी काय होते जास्त राहते. म्हणजे थोडक्यात आपला जो मार्केटवरचा व्ह्यू आहे किंवा टोन आहे तो कशा पद्धतीने राहणार आहे, साईडवेज प्लस बुलिश राहणार आहे. पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. मग निफ्टी जर बाय करायचं असेल तर 16,767 वरून निफ्टी बाय करा. 16,799, 16,842 आणि 16,891 पॉसिबल टार्गेट काय होईल तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. आणि दुसऱ्या बाजूला निफ्टीला जर सेल करायचं असेल तर 16,584 खाली जोपर्यंत निफ्टी जात नाही तोपर्यंत निफ्टीवरती बेर इश्यू ठेवू नका, त्या ठिकाणी तुमच्या काही हाती लागणार नाही. आणि जे काय लेवल सांगितले त्या लेवलला तुम्हाला बाय ऑन डिपची स्ट्रॅटेजी काय करायची त्या ठिकाणी वापरायची. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा आपल्या युट्यूब चॅनलला काय करा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर माझा बाजार बुल टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तो पण जॉईन करा. आणि दुसरा, इंस्टाग्राम पेजवर पण मी आहे बाजार बुल या नावानं, तो पण पेज फॉलो करा. त्या ठिकाणी पण तुम्हाला अर्थसाक्षर अर्थसक्षमता या विषयावरती वेगवेगळं कंटेंट काय होईल त्या ठिकाणी बघायला मिळेल. मित्रांनो, सोमवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बँक निफ्टीमध्ये जर ट्रेड टाकायचा असेल तर त्या ठिकाणी 37,041 वरती जोपर्यंत बँक निफ्टी जात नाही तोपर्यंत कुणीही कॉल ऑप्शन त्या ठिकाणी बाय करू नका. आणि मार्केट मित्रांनो अजून एक इथं प्रॉब्लेम येणार आहे सोमवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये, कारण का अमेरिकेचं मार्केट शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनला ऑलमोस्ट 0.5% निगेटिव्ह क्लोज झाले आणि त्यानुसार जर सोमवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण गॅप डाऊन ओपन झालो तर त्या कंडिशनला मित्रांनो मी तुम्हाला जी सेलचे लेवल दिले साधारणतः 36,453 साधारणतः 36,544 किंवा 50 वरून जर मार्केट खाली तिथे ओपन झालं आणि तिथून जर वर चाललं तर तिथून पण तुम्ही लॉंग पोझिशन काय करू शकता घेऊ शकता. पण आपल्याला महत्वाचं मार्केटमध्ये काय माझा व्ह्यू जो आहे मार्केटवरचा व्ह्यू क्लिअर बुलिश कुठून असेल, ज्यावेळेला बँक निफ्टी 37,041 वर ट्रॅव्हल करेल तेव्हाच हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण का मार्केट गॅपडाऊन ओपन झालं तर ते कुठं ओपन होतं आणि त्यानंतर मार्केट काय रिॲक्ट करतंय हे पण काय करावं लागेल बघावं लागेल. त्यामुळे 37,041 वरूनच कॉल ऑप्शन बाय करा आणि इन केस मार्केट गॅपडाऊन ओपन झालं तर कुठली लेवल अशी असेल ज्या लेवलवरून तुम्ही काय करू शकता मार्केटवर स्वतःचा व्ह्यू बुलिश करू शकता, ती लेवल पण मी काय करेल आपल्या बाजार बुल टेलिग्रामला तुम्हाला अपडेट करेल, त्यामुळे तिथं पण तुम्ही कनेक्ट रहा. दुसऱ्या बाजूला बँक निफ्टीला जर सेल करायचं असेल तर 16,453 खाली जोपर्यंत बँक निफ्टी जात नाही तोपर्यंत बँक निफ्टीला सेल करू नका. पॉसिबल तुम्हाला 35,890 टार्गेट काय होईल त्या ठिकाणी भेटेल. मित्रांनो, तुम्हाला जर माझा प्रीमियम टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर आत्ताच युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये जावा, त्या ठिकाणी अँजिल 1 झिरोदा आणि ॲलिस ब्लूची डिमॅट अकाउंट ओपनिंगची लिंक दिली आहे, त्या लिंक मार्फत तुम्ही तुमचं डिमॅट अकाउंट ओपन करा आणि आपला प्रीमियम टेलिग्राम चॅनल काय करा जॉईन करा. धन्यवाद. थँक्यू.